नेहमीच्या पोह्यांपेक्षा थोडा वेगळा प्रकार. चला बनवूयात आज आपण बटाटा पोहे. नमस्कार, मी सुवर्णास कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी सुरू करूया. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत. पोहे व्यवस्थित चाळून आणि निवडून घ्यायचे आहेत. तर हे पोहे आता मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने. तर हे मी पोहे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि आता हे पोहे आपण एक 5 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊया आणि 5 मिनिटानंतर आपण हे पोहे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि पोहे आपले चांगले भिजलेले आहेत. तर आता आपण पोह्याला फोडणी करूया. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. याच्यामध्येच मी शेंगदाणे टाकते. एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि 1 हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर इथे मी 1 कच्चा बटाटा सालं काढून त्याचे बारीक असे काप करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा बटाटासुद्धा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. तर हा कच्चा बटाटा आहे. तर बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर यासाठी आपण आता याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर याच्यामुळे बटाटा पटकन शिजतो. तर इथे मी मीठ टाकते आहे. मीठ आपल्याला बटाटा आणि पोहे याच्या अंदाजानुसार टाकायचं आहे. तर आता आपण हे परतून घेऊया. तर हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण देऊया आणि 1-2 मिनिटे बारीक गॅसवर बटाटा चांगला वाफवून घेऊया. तर 2 मिनिटानंतर मी झाकण खोलते आहे आणि आपण बटाटा शिजलेला आहे का तो चेक करूया. एकदा मी ढवळून घेते सर्व. तर हा बघूया आपण. हा बटाटा शिजलेला आहे चांगला आपला. तर याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकायची 1 छोटा चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले जे पोहे आहेत आपण भिजवून ठेवले होते ते चांगले या हाताने या पद्धतीने मोकळे करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने पोहे आपण सर्व मोकळे करून घेतलेले आहेत आणि पोहे आपण या फोडणीमध्ये टाकत आहोत. याच्यावर आपल्याला आता चवीनुसार आपल्या साखर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया सर्व व्यवस्थित. गॅस इथे मी बारीकच ठेवलेला आहे. तर या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू पिळते आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेते. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे छान व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर एक झाकण देऊया आणि अगदी 1 मिनिटभर हे पोहे वाफवून घेऊया. तर 1 मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि पोहे आपले छान सॉफ्ट झालेले आहेत, चांगले वाफवले गेलेले आहेत. तर आपले हे पोहे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये. तर मऊ अगदी छान असे मोकळे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता याच्यावरून मी थोडासा फरसाणा टाकते. तुम्हाला हवा असेल तर शेवसुद्धा टाकू शकताय. थोडंसं किसलेलं ओलं खोबरं टाकते आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे पोहे आपले छान असे तयार आहेत. तर लिंबाच्या फोडीबरोबर मी हे पोहे सर्व केलेले आहेत. अतिशय चविष्ट लागतात हे पोहे. तर जरूर करून पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.